क्रीमी लेयर्ड आणि अतिशय चॉकलेटी असं हे लेयर्ड चोकोबाईट डेझर्टच्या लेयरिंगसाठी बनवायचं आहे एक फिलिंग, ज्याच्यासाठी इथे मी घेतले आहेत खजूर. याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. बिया काढून याला थोडंसं गरम पाणी घालून झाकून ठेवायचं आहे. इथे बदामाची पूड करून घेतली आहे खरबरीत अशी. आता त्याच्यात घालणार आहे 15 मिनटं भिजवलेले खजूर, थोडंसं तुपाने याला छान क्रीमी आणि असं स्मूथ असं टेक्स्चर येतं. या फिलिंगची टेस्ट खूप भारी लागते. तुम्ही इतर कुठल्याही डेझर्टसाठी पण याचा वापर करू शकता. इथे हे फिलिंग आपल्याला पायपिंग बॅगमध्ये भरून घ्यायचं आहे. पायपिंग बॅग नसेल तर एखाद्या कुठल्याही पिशवीचा वापर करू शकता. हे डेझर्ट घरात असलेल्या गोष्टींपासून अगदी झटपट बनवता येतं. किटीज असो, बर्थडे पार्टीज असो किंवा मिडनाईट क्रेविंग्स, याच्यासाठी हा परफेक्ट असा पर्याय आहे. हे तुम्ही बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. इथे मी दुधात इन्स्टंट कॉफी मिक्स केली आहे. चॉकलेट आणि कॉफीचं कॉम्बिनेशन मस्त लागतं. बिस्किट्सना आपल्याला कॉफीमध्ये डिप करून बाहेर काढायचं आहे. खूप जास्ती वेळ नाही ठेवायचं, नाहीतर बिस्किट्स खूप नरम होतात. हलकं एक 4-5 सेकंद ठेवून यांना बाहेर काढायचं आहे. आता या बिस्किटला आपल्याला करायचं आहे लेयर. क्रीमला व्यवस्थित ह्याच्यावर स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर ठेवायचं आहे दुसरं बिस्किट कॉफीमध्ये डिप केलेलं. तशाच पद्धतीत एकावर एक आपल्याला बिस्किट रचायचे आहेत. तुम्हाला जितका मोठा तो बनवायचा आहे तितकं मोठे तुम्ही तितके बिस्किट्स ॲड करू शकता. इथे मी 5-5 बिस्किटचा स्टॅक बनवला आहे. इथे मी डार्क चॉकलेटला मेल्ट करून घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तर व्हाईट किंवा मिल्क चॉकलेट पण वापरू शकता. डार्क चॉकलेट मेल्ट झाल्यानंतर त्याला व्यवस्थित या बिस्किटांवर कोट करून घ्यायचं आहे. हे मेल्टेड चॉकलेट आणि आतलं क्रीमी फिलिंग टेस्ट इतकी भारी लागते की तुम्ही एकदा बनवाल तर याला नेहमी बनवाल. लहान असो किंवा मोठे सगळ्यांनाच हे खूप आवडतं. एकदा नक्की ट्राय करून बघा. हे असे डिप करून काढलेले बिस्किटचे थर आपल्याला रेफ्रिजरेट करायचे आहेत. याला फ्रीजमध्ये 2 तास कमीत कमी ठेवून आपल्याला सेट करायचं आहे. हे छान सेट होतं. चॉकलेटमुळे वरचा लेयर पटकन ड्राय होतो. पण याला सेट करताना बटर पेपरवर किंवा एखाद्या प्लास्टिकवर ठेवा, ज्याने हे काढायला सोपं जातं. आता या डेझर्टचे आपल्याला करून घ्यायचे आहेत तुकडे. तुम्हाला ज्या पद्धतीत सर्व करायचं आहे तितके लहान किंवा मोठे तुकडे तुम्ही याचे करू शकता. हे कट केल्यावर ह्याचे खूप सुंदर असे लेयर्स दिसतात. हे बघा, बिस्किटच्या लेयरच्या मध्ये व्यवस्थित फिल झालेलं फिलिंग. हे इतकं चॉकलेटी, इतकं टेम्पटिंग आहे दिसायला की याची टेस्ट इतकी मस्त आहे, तोंडात घालताच विरघळते. एकदा नक्की ट्राय करून बघा.